आता आपण वळूया पुढच्या कृतीकडे, लाडवाच्या. आपण जो लाडू करतोय त्यासाठी लागणाऱ्या 2 कृती केल्या. आपण खोबरं भाजून घेतलं आणि साबुदाणा भाजून घेऊन त्याची पावडर केली. आता काय साबुदाण्याचं. काकू तुमची मोठी मुलगी परदेशात असते ना? नाही, दिल्लीत असते. मग तिच्याकडे जाणं होतं की नाही? हो. दिल्लीला खायला फार छान छान मिळतं. हो, खूप छान. एकूणच म्हणजे दिल्लीचं फूड एकदम मस्त आहे, चांगलं. आणि आमच्याकडे म्हणजे खवय्ये आहेतच, पण खाऊ घालायला सगळ्यांना जास्त आवडतं. आता काय? आता आपण पिठी साखर साधारण अंदाजे 2-3 चमचे लागेल. 2-3 चमचे लागेल ना. त्यानंतर तूप. हे जर गरज असेल तर आपण थोडंसं गरम करून पण घालू घेऊ शकतो, पण हे पातळच आहे. आता काय? ड्रायफ्रुट्स. काजू. स्वादासाठी वेलची पावडर आणि जायफळ. जायफळ हे किती? एवढी लागेल. आता काय? आता आपल्याला वळायचे, पण वळताना जर हे आपल्याला व्यवस्थित वळायला जमले नाही तर आपण त्याच्यावरती थोडासा दुधाचा हक्क पण मारू शकतो. तसं आम्ही आता तो मारलेला आहे. सो मी आता हे वळायचं ट्राय करणार आहे. एखादा मी ट्राय करणार, नंतर मग ह्या दोघांना देणार जर मला जमलंच नाही तर. बरं, हे मला थोडस जमलेलं आहे. वा वा. नाही, बऱ्यापैकी लाडू आहे. मंडळी, हा उपासालाही चालू शकतो, नैवेद्यालाही तुम्ही दाखवू शकता गणपती बाप्पाला. आपण पण आवडतात, प्रश्नच नाही. त्याच्यामध्ये अजून ड्रायफ्रुट्स आपण ऍड करूच शकतो. आता आपण एक 5, 6, 7, 8, 10, 12 करून घेऊया. आपल्या तिघांना पुरतील एवढे. तोवर तुम्ही पाहून घ्या रिकॅप.